नमस्कार मैत्रिणींनो, छाया रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज आपला अंडा भुर्जी कशी बनवायची ते इथं बघणार आहोत। त्यासाठी घेतलेले साहित्य: हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली आहे, कांदा पण बारीक कट करून घेतला आहे, टोमॅटो, चीज मी किसणीने किसून घेतले, कोथिंबीर बारीक कट करून घेतली, 4 अंडे घेतले मी ते फोडून घेतले, जिरं, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, त्यासाठी लागणारं नमक। चला तर आपण भुर्जी कशी बनवायची ते लगेच बघूया। पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊया। कट केलेली मिरची घालून घेतलेली आहे, कांदा, लालसर रंगाचा नाही घ्यायचा आहे, कांद्याचं कच्चेपण जाईपर्यंतच आपल्याला इथं कांदा भाजून घ्यायचा आहे। त्यात आपण मसाले घालून घेऊया। मी इथं हळदी पावडर घेतलं, लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालायचं, तिखट हवं असलं तर जास्तीचं मी 1 चमचा घातलंय, बारीक कट केलेला आपलं टोमॅटो, मसाला पण आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायचा। चवीनुसार मीठ, बघा आपले अंडे आपण व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। बघा आता हे व्यवस्थित मिक्स झालंय, तोपर्यंत आपला मसाला पण व्यवस्थित करायचा। बघा आपला मसाला व्यवस्थित इथं परतून झाला, फोडलेले अंडे आपण यात घालून घेऊया। बघा आपण याला व्यवस्थित हलवून घ्यायचं, आपला अंडा कुठेही कच्चं राहिलं नाही पाहिजे। बघा व्यवस्थित अशी आपली अंडा भुर्जी तयार झाली। चीज व्यवस्थित मिक्स झालंय, कोथिंबीर, बघा आपली भुर्जी इथे छान तयार झाली। आपण एका डिशमध्ये काढून घेऊया। बघा खूप छान अशी आपली इथे भुर्जी तयार झाली। भुर्जी आपण रोटीसोबत किंवा पावसोबत पण खाऊ शकतो। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र